हॅलो डिअर स्टुडंट, मी दिगंबर माळी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो या वंडरफुल लेक्चर सिरीजमध्ये, जिथे आज आपण इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन या चॅप्टरचा पुढचा पार्ट डिस्कस करणार आहोत. आणि आजच्या सेशनमध्ये आपण स्टडी करणार आहोत एक इम्पॉर्टंट डिफेक्ट, दॅट इज कलर ब्लाइंडनेस. सो आता कलर ब्लाइंडनेस म्हणजे नेमकं काय, तर हे आपल्याला सगळ्यात अगोदर समजून घ्यायला लागेल. कलर ब्लाइंडनेस हा ज्या व्यक्तीला असतो त्या व्यक्तीला दोन कलर्स मध्ये डिफरन्शिएट करता येत नाही, एस्पेशली रेड अँड ग्रीन कलर मध्ये. सो रेड आणि ग्रीन कलर हे दोघंही त्याला ग्रे कलर दिसतात. ओके, सो आता हा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये कसं काय क्रिएट झाला आणि यामध्ये एक्झॅक्टली इनहेरिटन्स पॅटर्न कसा असतो हे तुम्हाला बऱ्याच वेळेस बोर्ड एक्झाम मध्ये विचारलं जातं आणि कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्सवर सुद्धा तुम्हाला न्यूमरिकल्स अशा टाईपच्या टॉपिकवर हे एक्सपेक्टेड असतात. सो ते न्यूमरिकल सुद्धा मी अपकमिंग काही सेशन मध्ये नक्की कव्हर करेल, पण आजच्या सेशन मध्ये आपण त्याचा थेरॉटिकल पार्ट कन्सिडर करणार आहोत. सो कलर ब्लाइंडनेस ही जो काही डिफेक्ट आहे किंवा ही जी काही ट्रेट आहे ही एक्झॅक्टली होते कशामुळे किंवा ही डिसऑर्डर आपल्याला कशामुळे बघायला मिळते. सो बाळांनो, सो ही डिसऑर्डर आपल्याला बघायला मिळते रिसेसिव्ह एक्स लिंक्ड जीनमुळे. कशामुळे बघायला मिळते? रिसेसिव्ह एक्स लिंक्ड जीनमुळे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल एक्स लिंक्ड जीन जे असतात, सो ते एक्स लिंक्ड जीन्स दोन टाइप्स आहेत. एक आहे रिसेसिव्ह आणि दुसरा आहे डॉमिनंट. ओके, डॉमिनंट आपण रिप्रेझेंट करतो एक्स कॅपिटल सी ने आणि रिसेसिव्ह आपण रिप्रेझेंट करतो एक्स स्मॉल सी ने. सो नेहमी लक्षात ठेवायचंय कलर ब्लाइंडनेस इज ऑलवेज कॉज्ड ड्यू टू द रिसेसिव्ह एक्स लिंक्ड जीन्स, राईट. आणि मग डॉमिनंट काय करतो, तर डॉमिनंट हा नॉर्मल असतो, त्याच्याने इम्पॅक्ट हा त्या पर्सनवर होत नाही. सो आता इथे नेमकं होतं काय, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आपल्या आय मध्ये जे डिफरंट लेयर्स आहेत त्यामध्ये जो इनर मोस्ट लेयर आहे रेटिना, त्यामध्ये दोन टाईपच्या सेल्स असतात. एक असतात कोन सेल आणि दुसऱ्या असतात रॉड सेल. सो ह्या ज्या कोन सेल असतात, सो दीज आर कॉल्ड ॲज कलर सेन्सिटिव्ह सेल. म्हणजे जो काही रंग आपण आयडेंटिफाय करत असतो, राईट, सो त्याला आयडेंटिफाय करण्यासाठी ज्या सेल इम्पॉर्टंट रोल प्ले करतात, ज्यांना आपण कलर सेन्सिटिव्ह सेल्स म्हणतो, त्या असतात कोन सेल आणि दुसऱ्या असतात रॉड सेल. या ज्या रॉड सेल असतात, या रॉड सेल ऍक्च्युली स्कोटॉपिक विजन म्हणजे नाईट विजन साठी इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. त्यांच्यामध्ये रोडॉप्सिन नावाचं एक पिगमेंट असतं, त्यामुळे आपल्याला रात्रीच्या वेळेस जी काही डिम लाईट असते त्या विजन मध्ये बघण्यासाठी, ठीक आहे, सो डिम विजन किंवा स्कोटॉपिक विजन साठी रॉड सेल्स या रिस्पॉन्सिबल असतात. सो आता इथे आपण कलर ब्लाइंडनेस कव्हर करतोय, त्यामुळे मी कोन सेल बद्दलच तुम्हाला सांगेल. सो दीज आर कलर सेन्सिटिव्ह सेल्स विच आर फॉर्म्ड बिकॉज ऑफ धिस डॉमिनंट जीन. ओके, सो यांचं जे फॉर्मेशन आहे किंवा यांना जे सपोर्टिंग आहे ते कोणामुळे होतं, डॉमिनंट जीनमुळे होतं. मात्र यांच्यामध्ये अपोज करण्यासाठी किंवा यांना अपोज करण्यासाठी किंवा यांचं फंक्शनिंग इम्पॅक्ट करण्यासाठी कुठला जीन रिस्पॉन्सिबल असतो, एक्स लिंक्ड रिसेसिव्ह जीन रिस्पॉन्सिबल असतो. ओके, इथपर्यंत आय थिंक सगळ्यांना कलर ब्लाइंडनेसचं इंट्रोडक्शन समजलं आहे. आता आपण हे कसं एक्सप्रेस करतात जिनोटायपिकली ते समजून घेऊया. सो नॉर्मल, कलर ब्लाइंड आणि कॅरियर या तीन कंडिशन्स असणार आहेत आणि इथे मी सेक्स पण रिप्रेझेंट केलंय, मेल आणि फिमेल. सो अगोदर आपण मेल मध्ये समजून घेऊया. बाळांनो, तुम्हाला ज्यावेळेस मेल मध्ये जिनोटाइप रिप्रेझेंट करायचा असतो तर तुम्हाला बेसिकली हे माहिती असायला पाहिजे की मेल मध्ये जे दोन क्रोमोझोम असतात ते एक्स आणि वाय असतात. ओके, सो एक्स वाय या ठिकाणी पण मी एक्स आणि वाय लिहिणार आहे. मी इथे लिहित नाहीये, इथे मी डॅश देणार आहे. तो डॅश का देणार आहे ते पण सांगणार आहे मी तुम्हाला. सो आता बघा, मी आधीच सांगितलं त्याप्रमाणे एक्स रिसेसिव्ह जीनमुळे हा प्रॉब्लेम होणार आहे. सो आता बघा, ही पहिली जी कंडिशन ह्याच्यामध्ये काय नॉर्मल आहे, मग मला सांगा हा एक्स स्मॉल सी येणार की एक्स कॅपिटल सी येणार? ऑब्व्हियस आहे, जर व्यक्ती नॉर्मल आहे तर तो त्याच्यामध्ये डॉमिनंटच असणार, म्हणजे नॉर्मलच जीन असणार, म्हणजे एक्स कॅपिटल सी वाय. क्लिअर? आता नंतर जर मला कलर ब्लाइंड रिप्रेझेंट करायचं आहे तर मी काय करणार, कलर ब्लाइंड रिप्रेझेंट करण्यासाठी इथे रिसेसिव्ह जीन यूज करणार. सो एक्स स्मॉल सी. क्लिअर झालंय? आता काही विद्यार्थी असाही विचार करतील, सर वाय वर तुम्ही काहीच लिहित नाहीये, कारण की वाय मुळे हा प्रॉब्लेम होतच नाहीये. इट इज रिलेटेड टू द एक्स लिंक्ड जीन्स. हा प्रॉब्लेम एक्स लिंक्ड जीन्सशी आहे. डन. आता कॅरियर, मला सांगा तिसरी कंडिशन येऊ शकते का? बघा, मी एका ठिकाणी डॉमिनंट लिहिला, एका ठिकाणी रिसेसिव्ह लिहिला. सो तिसऱ्या ठिकाणी लिहिणार काय? सो कॅरियर ही कंडिशन मेल मध्ये अब्सेंट असते. नेहमी लक्षात ठेवायचं, मेल हे कधीही कलर ब्लाइंड कॅरियर नसतात. ओके, सो मेल मध्ये कॅरियर ही कंडिशन आपल्याला बघायला मिळत नाही विथ रिस्पेक्ट टू कलर ब्लाइंडनेस. फिमेल मध्ये बघायला मिळते, ती कशी आता समजावून सांगतो. आता फिमेल मला जर रिप्रेझेंट करायचं तर मी कसं रिप्रेझेंट करणार, फिमेल मध्ये दोन एक्स क्रोमोझोम असतात. सो मी सर्व ठिकाणी ते लिहून घेणार. ओके, सो मी या ठिकाणी लिहून घेतलं.
आता बघा इथे मला नॉर्मल दाखवायचं आहे, सो दोघं पण कसे असले पाहिजे, नॉर्मल. सो कॅपिटल सी डन, कारण की हे दोघंही डॉमिनंट आहे, सो ही नॉर्मल फिमेल झाली. दुसऱ्या केसमध्ये काय होणार, जर मला हे रिसेसिव्ह जीन एक्सप्रेस व्हायला पाहिजे, तर रिसेसिव्ह जीन हे कधी एक्सप्रेस होतं, जेव्हा त्याच्यासोबतचं पण रिसेसिव्ह असेल, म्हणजे होमोझायगस कंडिशन मध्ये एक्सप्रेस होतं. सो एक्स स्मॉल सी जेव्हा हे दोघंही रिसेसिव्ह असतील त्यावेळेसच ती फिमेल कलर ब्लाइंड असणार आहे. क्लिअर. सो आता हे झालं पहिलं कॉम्बिनेशन ज्यामध्ये दोघंही डॉमिनंट होते, हे दुसरं कॉम्बिनेशन ज्यामध्ये दोघंही रिसेसिव्ह होते. आता तुम्हीच सांगा तिसरं कॉम्बिनेशन कसं असणार, एक डॉमिनंट आणि एक रिसेसिव्ह. सो एक डॉमिनंट आणि एक रिसेसिव्ह. तर बाळांनो इथे काय इश्यू आहे, तर एक डॉमिनंट आहे की जो एक्सप्रेस होणार आहे, त्यामुळे ही जी फिमेल आहे ती नॉर्मल असणार आहे, पण ऍट द सेम टाइम तिच्यामध्ये रिसेसिव्ह जीन सुद्धा प्रेझेंट आहे, म्हणजे तो नेक्स्ट जनरेशन मध्ये कधी ना कधीतरी एक्सप्रेस होणार की नाही. सो ज्या वेळेस हा जीन एक्सप्रेस होणार त्यावेळेस ती सुद्धा फिमेल कशी असणार, कलर ब्लाइंड असणार, किंवा तो मेल कलर ब्लाइंड असण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे ही फिमेल तो जीन कॅरी करते, म्हणून तिला म्हणायचं कॅरियर. क्लिअर झालंय. जर तुम्हाला हा टेबल व्यवस्थित समजला तरच इथून पुढचे जे मी तुम्हाला कॉम्बिनेशन्स आणि पॉसिबिलिटीज सांगणार आहे त्या समजतील, अदरवाईज समजणार नाही. जर तुम्हाला या टेबलमध्ये काही डिफिकल्टीज असतील तर तसं मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. नक्की एका सेपरेट सेशन मध्ये तुम्हाला पुन्हा एकदा हा टेबल मी समजावून सांगेल. पण या ठिकाणी तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं की मेलमध्ये कॅरियर हे अब्सेंट असतात, फिमेलमध्ये मात्र ते प्रेझेंट असतात. कलर ब्लाइंडनेस रिसेसिव्ह जीनमुळे होतो आणि नॉर्मल किंवा जो डॉमिनंट जीन असतो तो रिस्पॉन्सिबल असतो कलर सेन्सिटिव्ह सेल्सचं फॉर्मेशन करण्यासाठी. ओके. सो आता यानंतर आपण याच्या पॉसिबिलिटीज बघूया ज्या तुम्हाला एक्झाम मध्ये बऱ्याच वेळेस विचारल्या जातात. आता आपण स्टडी करणार आहोत इनहेरिटन्स पॅटर्न फॉर कलर ब्लाइंडनेस. सो या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी 2 सिच्युएशन्स लिहिलेले आहेत. सो आता आपण सगळ्यात अगोदर पहिली सिच्युएशन डिस्कस करूया. पहिल्या सिच्युएशन मध्ये काय म्हटलंय बघा, एक मेल आहे की जो कलर ब्लाइंड आहे आणि त्याचं मॅरेज होणार आहे एका नॉर्मल फिमेल सोबत. सो व्हेरी सिंपल, द मॅरेज बिटवीन नॉर्मल फिमेल अँड कलर ब्लाइंड यांचं मॅरेज झाल्यानंतर कुठल्या टाईपचे ऑफस्प्रिंग प्रोड्यूस होतील हे तुम्हाला बऱ्याच वेळेस बोर्ड एक्झाम मध्ये विचारलं जातं आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये पण तुम्हाला अशी एखादी कंडिशन दिलेली असते आणि त्यावरून चान्सेस जे ऑफस्प्रिंगचे असतात कलर ब्लाइंड किंवा कॅरियर हे होण्याचे हे तुम्हाला आयडेंटिफाय करायला लावतात. आता या क्रॉसवरून तुम्हाला त्याची आयडिया येऊन जाईल की कशा पद्धतीने आपण हे फाइंड आउट करू शकतो. सो तुम्हाला मी आत्ताच जिनोटाइप समजावून सांगितले. सो कलर ब्लाइंड मेल आहे. सो नेहमी लक्षात ठेवायचं ज्यावेळेस मेल आणि फिमेल दिलेलं असतं तर अगोदर त्यांचे नॉर्मल जिनोटाइप लिहून घ्यायचे. सो मेल आहे तर मेल कसं लिहिणार मी, एक्स आणि वाय. ओके. फिमेल आहे तर फिमेल कसं लिहिणार, एक्स आणि एक्स. डन. ओके. त्यानंतर कसं सांगितलंय, कलर ब्लाइंड. कलर ब्लाइंड मग तुम्हाला आधीच सांगितलं कलर ब्लाइंडनेस इज ऑलवेज कॉज ड्यू टू द रिसेसिव्ह एक्स लिंक्ड जीन्स. सो इथे मला स्मॉल सी लिहायला लागेल. आणि नेहमी ही पण गोष्ट लक्षात ठेवायची की तुमचा कॅपिटल सी आणि स्मॉल सी यामध्ये तुम्हाला डिफरन्शिएट करता आलं पाहिजे. बऱ्याच वेळेस मुलांचा कॅपिटल सी आणि स्मॉल सी हा सारखाच दिसतो, मग त्यावेळेस जेव्हा क्रॉसेस म्हणजे जे कॉम्बिनेशन्स येतात त्या कॉम्बिनेशन्स मध्ये त्यांचा गोंधळ होतो. ओके. सो मी इथे स्मॉल सी लिहिलाय बिकॉज इट इज कलर ब्लाइंड मेल. आता मी नॉर्मल फिमेल लिहिणार. नॉर्मल फिमेल लिहायचं म्हणजे मला दोघं पण कसे लिहायला लागतील, कॅपिटल लिहावे लागतील. ओके. आता आपण यांना सेपरेट आउट करूया. सो हे थोडंसं फास्ट जमलं पाहिजे तुम्हाला एक्झाम टाइम मध्ये. ओके. ओके. आता यानंतर याचा पुढचा क्रॉस कसा करणार, सिंपल आहे. या एक्स ला तुम्ही याच्यासोबत कॉम्बाईन करणार, परत याच एक्स ला तुम्ही याच्यासोबत कंबाईन करणार, त्यानंतर या वाय ला तुम्ही याच्यासोबत कंबाईन करणार आणि मग या वाय ला त्याच्यानंतर एक्स सी सोबत कंबाईन करणार. सो आपण आलेले कॉम्बिनेशन्स लिहून घेऊया. नेहमी लक्षात ठेवा अगोदर डॉमिनंट लिहायचं असतं. सो एक्स कॅपिटल सी, एक्स स्मॉल सी. दुसरं कॉम्बिनेशन कसं येणार, तसंच एक्स कॅपिटल सी त्यानंतर एक्स स्मॉल सी. राईट. तिसरं कॉम्बिनेशन कसं येणार, एक्स कॅपिटल सी आणि वाय. आणि चौथं कॉम्बिनेशन एक्स कॅपिटल सी आणि वाय. आता तुम्ही हे 4 कॉम्बिनेशन्स बघू शकता. यामध्ये तुम्ही जर बघितलं तर हे पहिले 2 कॉम्बिनेशन हे कसे आहेत रे बाळांनो, हे दोघंही फिमेल आहेत. एक्स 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 म्हणजे फिमेल आहेत आणि हे दोघंही मेल आहेत. एवढं क्लिअर झालं. यानंतर तुम्ही बघा त्यांचे जे काही कॉम्बिनेशन्स आलेले आहेत किंवा जे जीन्स आहेत त्यांच्यामध्ये ते बघा, एक कॅपिटल आहे आणि एक स्मॉल आहे. इथे सुद्धा एक कॅपिटल एक स्मॉल आहे, म्हणजे याचा अर्थ हे काय झाले, कॅरियर झालं. सो दीज आर कॅरियर फिमेल. दीज आर कॅरियर फिमेल. ओके. इकडे बघा. सो हा मेल आहे, हा सुद्धा मेल आहे, पण दोघांमध्ये डॉमिनंट आहे, म्हणजे याचा अर्थ हे नॉर्मल मेल आहेत. हे काय आहेत, नॉर्मल मेल आहेत. आता यानंतर तुम्हाला त्याचा पर्सेंटेज ओळखायचा. सो टोटल कॉम्बिनेशन किती आहेत, 4. बरोबर ना, 1 2 3 4 4 कॉम्बिनेशन. 4 पैकी 2 कॅरियर आहे, म्हणजे किती पर्सेंट रेशो झाला, 2 आउट ऑफ 4 म्हणजे किती झालं, 50%. सो 50% कॅरियर आहे. ओके. फिमेल आणि 50% नॉर्मल आहे. आय थिंक सगळ्यांना आता क्लिअर झालंय की तुम्ही कशा पद्धतीने
कॉम्बिनेशन्स हे प्रेडिक्ट करू शकता, पॉसिबिलिटीज चेक करू शकता. याच पॉसिबिलिटी तुम्हाला एक्झाममध्ये विचारल्या जातात. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये स्पेशली तुम्हाला काय करतील, कंडिशन्स बदलतील. म्हणजे इथे असं असू शकतं की नॉर्मल मेल आणि एखादी कलर ब्लाइंड फिमेल देतील आणि सांगतील की त्यांचे ऑफस्प्रिंग कसे आहेत ते ओळखा. सो तुम्हाला अशाच पद्धतीने तो क्रॉस करून बघायला लागेल. ओके, सो तुम्ही माझे व्हिडिओज रेग्युलरली फॉलो करत राहा, म्हणजे तुम्हाला याबद्दल आयडिया येऊन जाईल. त्यासोबतच मी तुम्हाला अजून एक रिक्वेस्ट करतो की माझं अनअकॅडमीवर सुद्धा फ्री स्पेशल लेक्चर्स असतात, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यासाठीची लिंक मी तुम्हाला ऑलरेडी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. सो ते तुम्हाला जर करायचे असेल तर सिंपल आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर अनअकॅडमीचं जे लर्निंग ॲप आहे ते इन्स्टॉल करावं लागतं. त्यानंतर गोल सिलेक्ट करावा लागतो, MHT-CET. तो गोल सिलेक्ट केल्यानंतर डिस्क्रिप्शन मध्ये जी प्रोफाईल लिंक दिली मी माझ्या अनअकॅडमीची, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही सिंपली माझ्यासोबत कनेक्ट होऊ शकता आणि कोड अप्लाय करावा लागतो. तो कोड मी तुम्हाला इथे लिहून देतो. DM सर हा कोड अप्लाय करून तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट करू शकता अनअकॅडमीच्या फ्री स्पेशल सेशनसाठी, जे ऍब्सोल्युटली सगळेजण अटेंड करू शकता. आता यानंतर बघा मी काय करतोय, सेकंड कंडिशन अज्युम करतोय की ज्यामध्ये ही जी फिमेल आहे, कॅरियर फिमेल, जिला मी कॅरियर डॉटर म्हटलेलं आहे. सो ही फिमेल जर एखाद्या नॉर्मल मेल सोबत जर मॅरेज करत असेल तर त्यांचे होणारे ऑफस्प्रिंग कसे असतील. सो आपण कॅरियर डॉटर लिहूया इथे. सो X कॅपिटल C, X स्मॉल c. ओके, सो ही झाली कॅरियर डॉटर, जी इथून मी पिकअप केलेली आहे. आणि नॉर्मल मेल मला लिहायचं आहे, तर मी कसा लिहिणार, X कॅपिटल C आणि Y. आता यांचे सुद्धा आपण गॅमेट पहिले सेपरेट करून पॉसिबल कॉम्बिनेशन्स काय येत आहेत ते फाइंड आउट करूया. सो X कॅपिटल C, X स्मॉल c, X कॅपिटल C आणि Y. ओके, सो बघा हे कॉम्बिनेशन्स आपल्याला या ठिकाणी काय करायचे, मॅचअप करायचे आहेत. बरोबर, सो या ठिकाणी मी कॉम्बिनेशन्स काय करतोय बाळांनो, मॅचअप करतो आहे. इथे बघा X कॅपिटल C, X कॅपिटल C, X कॅपिटल C आणि Y. त्यानंतर X कॅपिटल C, X स्मॉल c आणि लास्टला येणार X स्मॉल c आणि Y. ओके, सो तुमचा जो कॅपिटल C आहे आणि नॉर्मल C आहे तो तुम्हाला डिफरन्शिएट करता आलं पाहिजे. इथे बघा बाळांनो, इथे मी एक कॅपिटल दाखवला आहे, एक स्मॉल दाखवलेला आहे. ओके, आणि या ठिकाणी बघा हा स्मॉल आहे, हा स्मॉल आहे. डन. ओके, सो आता हे कॉम्बिनेशन्स कसे आलेत ते बघा. पहिलं आलंय फिमेल. आता ही फिमेल आहे राईट, कारण की दोघंही X आहे. हा मेल आहे. ओके, त्यानंतर ही सुद्धा फिमेल आहे. ओके, आणि त्यानंतर हा मेल आहे. सो आता यांचे कॉम्बिनेशन्स काय आहे ते प्रेडिक्ट करा. सो हे दोघंही डॉमिनंट दिसतात, म्हणजे याचा अर्थ ही काय झाली, नॉर्मल फिमेल. सो दिस इज नॉर्मल फिमेल. डन. ओके, त्यानंतर नॉर्मल मेल. ओके, त्यानंतर इथे काय येणार, ही फिमेल आहे पण एक डॉमिनंट एक रिसेसिव्ह, याचा अर्थ काय झालं, ही कॅरियर फिमेल झाली. ओके, कॅरियर फिमेल. आणि लास्ट इज व्हॉट, एक स्मॉल आहे आणि एक इथे तो Y आहे. तर हा स्मॉल आहे, म्हणजे याचा अर्थ ही काय झाली, कलर ब्लाइंड, सॉरी हा काय झाला, कलर ब्लाइंड मेल झाला. कलर ब्लाइंड मेल. ओके, याचा अर्थ काय झाला, जे काही कॉम्बिनेशन्स आपल्याला 4 मिळाले त्याच्यामध्ये फिमेल 2 आहे, मेल 2 आहे. ते तर असणारच 50-50% असतं, पण त्यामध्ये जी फिमेल आहे ती नॉर्मल आहे आणि एक फिमेल कॅरियर आहे. तर एक मेल नॉर्मल आहे आणि एक मेल कलर ब्लाइंड आहे. म्हणजे एक मेल कलर ब्लाइंड असू शकतो ज्यावेळेस एखादी कॅरियर डॉटर एखाद्या नॉर्मल मेल सोबत मॅरेज करणार. याचा अर्थ असा झाला की इथे कलर ब्लाइंडनेस कोणाकडून आलेला आहे बाळांनो, इथे कलर ब्लाइंडनेस आलेला आहे कॅरियर डॉटर कडून. बघा ना, हिच्याकडे स्मॉल c आहे. ओके, सो हिच्याकडे हा स्मॉल c आहे. सो आणि हिच्याकडे हा कोणाकडून आलाय तर बाळांनो, हिच्याकडे आलेला आहे हा यांच्याकडून, म्हणजे कलर ब्लाइंड मेल कडून. म्हणजे याचा अर्थ झाला की हा ग्रँड सन आहे, ग्रँडफादर आहे आणि ही डॉटर आहे. कळतंय. सो सच टाइप ऑफ इनहेरिटन्स इज कॉल्ड ॲज क्रिस क्रॉस इनहेरिटन्स. म्हणजे काय, कलर ब्लाइंड जीन इज ट्रान्सफर्ड फ्रॉम ग्रँडफादर टू ग्रँडसन व्हाया डॉटर. सच टाइप ऑफ इनहेरिटन्स इज कॉल्ड ॲज क्रिस क्रॉस इनहेरिटन्स. कळतंय ना, म्हणजे मेल कडून फिमेल कडे आणि फिमेल कडून मग मेल कडे. सो क्रिस क्रॉस, समजलं, ग्रँडफादर डॉटर ग्रँडसन, क्रिस क्रॉस इनहेरिटन्स. बऱ्याच वेळेस विचारलं जातं की वाय कलर ब्लाइंड इनहेरिटन्स इज कॉल्ड ॲज क्रिस क्रॉस इनहेरिटन्स. तर त्याचा आन्सरच हे की ग्रँडफादर जे कलर ब्लाइंड आहे त्यांच्याकडून डॉटरकडे आणि डॉटरकडून जे काही ग्रँडसन आहे त्याच्याकडे तो कलर ब्लाइंडचा जो रिसेसिव्ह जीन आहे तो ट्रान्सफर होतो, म्हणून याला म्हणायचं क्रिस क्रॉस इनहेरिटन्स. आय होप सगळ्यांना कलर ब्लाइंडनेसचा इनहेरिटन्स पॅटर्न समजला असेल आणि मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट होऊ शकता. कुठे, अनअकॅडमीच्या फ्री स्पेशल लेक्चरसाठी, ज्यासाठी तुम्हाला काही बेसिक स्टेप फॉलो करायचे. सगळ्यात पहिले अनअकॅडमीचं जे लर्निंग ॲप आहे
ते इन्स्टॉल करायचं आहे. ते इन्स्टॉल केल्यानंतर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या प्रोफाईलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं. मग तुमचं गोल सेट करायचं. गोल सेट करायचं आहे MHT-CET आणि ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कोड अप्लाय करायचा आहे DM सर आणि तुम्ही दररोज माझ्यासोबत फ्री लाईव्ह लेक्चरसाठी कनेक्ट होऊ शकता. त्यासोबतच इथून मागचे जे काही लेक्चर्स मी घेतलेले आहे ते सर्व लेक्चर सुद्धा तुम्हाला बघता येतील आणि जर ते बघायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी ऑलरेडी दिलेली आहे. यासोबतच मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की मी अनअकॅडमीवर दररोज लाईव्ह क्विजेस घेत असतो, मॉक टेस्ट घेत असतो आणि त्यासोबतच काही डाऊट सॉल्व्हिंग सेशन सुद्धा तुमच्यासाठी अरेंज करत असतो. त्यांना सुद्धा तुम्ही पार्टिसिपेट करत चला, म्हणजे तुम्हाला तुमच्या अपकमिंग MHT-CET आणि HSC बोर्ड या दोघंही एक्झामिनेशनसाठी प्रचंड फायदा होईल. सो वाट कसली बघताय, डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे. लगेच फटाफट ते ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा आणि माझ्यासोबत कनेक्ट व्हा, बिकॉज आफ्टर ऑल इट्स ऑल फ्री. सो मला सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा आहे की मी तुमच्यासोबत फ्रीली या सर्व थिंग्स प्रोव्हाइड करू शकतो. आणि ज्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही आता हे लेक्चर बघता आहात म्हणजे युट्यूबवर, सो माझं चॅनल तुम्हाला माहितीच आहे. माझ्या चॅनलवर मी ऑलरेडी अशा टाईपचे खूप सारे व्हिडिओज दिलेले आहेत. या चॅप्टरचे कंप्लीट तुम्हाला व्हिडिओज बघायचे असतील तर प्लेलिस्टमध्ये जा, इनहेरिटन्स आणि व्हेरिएशन या नावाने तुम्हाला प्लेलिस्ट मिळेल. त्या ठिकाणी तुम्हाला या अगोदर झालेले सर्व पार्ट्स बघायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा. माझी टीचिंग स्टाईल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर मित्र आणि मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. त्यासोबतच टेलिग्राम ग्रुपची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्याला जॉईन व्हा. तुमच्यासारखे इतर खूप सारे विद्यार्थी ऑलरेडी मला कनेक्टेड आहेत की ज्यांच्यासोबत मी लाईव्ह डिस्कशन्स करत असतो. सो नेक्स्ट पार्ट मध्ये आपण या चॅप्टरचा हिमोफिलिया हा टॉपिक कव्हर अप करणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना गॉड ब्लेस यू, हॅव अ गुड डे, बाय बाय.